हेलो एवरीवन, माय नेम इज सोहम। आज मैं आपके लिए मी तुमच्यासाठी खूप मोठी अनबॉक्सिंग आणली। तर तुम्ही म्हणताल सोहम तू तर कधी अनबॉक्सिंग दाखवलीच नाही। हो, ते पण बरोबर आहे, पण ही फर्स्ट अनबॉक्सिंगच खूप मोठी अनबॉक्सिंग आहे। तर चला पटकन मी तुम्हाला ती अनबॉक्सिंग करते। न्यू कम्पास। तर इथं टेप लावलेली असते, काय मला उघडावं लागते, मग जाऊन हे निघतं। आणि तुम्ही याला फाडू नका, हे डायरेक्टली हे असं ना, ह्याला मी साईडला ठेवतो। आता मी सिम्पली त्याची डायरेक्शनचे खूप प्रॉब्लेम आहेत। आणि गाईज हे जे आहे ना, हे जर तुम्ही घेतला मला बघून तर हे एकदम वापरू नका, हे चांगलं नाही आहे। हे काही वेळेस हे असं मध्ये जातं, ते करू नका। आणि आता आपण छोट्या कंपासची अनबॉक्सिंग करणार आहोत, जे आपल्याला याच्यासोबत मिळालं आहे। तर चला अनबॉक्सिंग करूया। And guys, in 3, 2, 1. Guys, हे पण वाईट आहे आणि हे पण वाईट आहे ना, छान। तर गाईज, आणि हे पूर्ण न्यू आहे, फक्त मी एकदा अनबॉक्सिंग करून बघितलेली आहे, ते पण दुकानात। आत्ता मी एक पण अनबॉक्सिंग करून नाही बघितलेली, घरी आले पटाक हे लावून टाकतो। तुम्हाला पॅकिंग पण सिंपल आहे, पॅकिंग पण इतकं काही नाही आहे। हा, आणि गाईज सगळ्यात चांगली गोष्ट, काही जणांना टेबल येत नसतात, तर त्याच्यासाठी त्यांनी हे दिले, ह्याच्यात टेबल्स लिहिलेले असतात। 9 टेबल्स आहे त्याच्यात, 1 to 9 टेबल आहे, बघू शकता। 9चा फक्त 1च आहे, एक करून खाली उचलले त्याच्यात। तर हीच होती अनबॉक्सिंग। आणि मला तुम्हाला हे पण दाखवायचं आहे की याला कसं करायचं। तुम्ही काय करताल, हे घेताल, म्हणताल कुठेही बसाल, हे तर इथं पण बसाल। गाईज, ते तिथं बसणार नाही आहे, हे तर डोक्यावर बसल। तर त्याच्यात दोन वेळेस फिट करायचे। तर सिंपली असं करायचं, ह्याला इथं करायचं, असं करायचं, उघडल्या फिट, किंवा मग डायरेक्ट ठेवायचं, डन। आणि ह्याला सिंपली लॅप करण्यासाठी तुम्ही हे विचार करू नका की हे असं उघडेल, हे थर्ड दिलेलं। आता हे जस्ट तुम्ही पिलोचे कवर घालतात ना, तसं ह्याला। तर गाईज, हे इतकंच करणार आहे मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये। थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ गाईज, सी इन माय नेक्स्ट व्हिडिओ। Do watch your life and subscribe to my channel, and don't forget to like this video. Till then,